शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा. छत्रपती शिवाजी भोसले यांचा शिवराज्याभिषेक तयारी कितीही महिने अगोदर सुरू झाली होती. राज्याभिषेकासाठी निश्चित अशी कोणती परंपरा नव्हती. प्राचीन परंपरा आणि राजनीतीला ग्रंथातून काही विद्यमान प्रथा परंपरा अशा अभ्यास केला. शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले होते. लोक मिळून जवळपास लाखभर लोक रायगडाच्या या ठिकाणी जमा झाले होते. 4 महिन्यांसाठी या राहण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. रोजी यांनी जेवण असे सरदार, राज्यातील श्रीमंत, गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्याच्या प्रतिनिधी, विदेश व्यापारी असे सामान्य जनता असे सर्वच सोहळ्याला उपस्थित होते. प्रदेश दिवशी एक धार्मिक विविध आणि सांस्कृतिक शिवाजी महाराजांना घडून गेले आणि राजे शिवाजी यांची सर्वप्रथम आपली आई जिजाबाई नमस्कार केला आणि यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर महाराजांनी विविध मंदिरात जाऊन दर्शन केले, देवक दर्शन केले, पूजा केली आणि ते रायगडाला 12 मे 1664 परत आले. तुळजापूरच्या भवानी मातेच्या दर्शनासाठी त्यांनी जाणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी 4 दिवस ते प्रतापगडावरील प्रतिष्ठानात केलेले भवानी माते देवीचे दर्शनासाठी गेले आणि त्याच्यावेळी 1.25 मन सोन्याचे छत्र भवानी मातेस अर्पण केले आणि 21 मेला पुन्हा रायगडावर ते धार्मिक विविध गुंतवणूक केली आणि धार्मिक 28 मेला प्राचीन्यता केली आणि जाणावे प्रतिनिधी केले आणि दुसऱ्या दिवशी 2 राणाबरोबरच पुन्हा विवाह विधी केला आणि त्यामुळे गागा भट्ट 7,000 होणे, इतर सर्व ब्राह्मणांना मिळून 17,000 होणे दक्षिणात दिले. आणि दुसऱ्या दिवशी महाराजांनी सोने, चांदी, तांबे, दस्तकतीला शिला यांनी लोखंड अशा 7 धातूंनी वेगवेगळी तुला झाली आणि याविषयी वस्त्र, कापूर, मीठ, खळे, मसाले, लोणचे, साखर, फळे इत्यादी तुला जाणला. 6 जून 1974 राज्याभिषेक झाला आणि या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर आंघोळी करून कुलदेवता स्मरण राज्याभिषेक सुरू केला. गागा भट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळी आभूषणे वस्त्र भेट देण्यात आली. यावेळी शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केली होती, गळ्यात फुलांच्या माळा घातल्या होत्या. राज्याभिषेक, राजाचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरून हे 2 प्रमुख विधी होता आणि 2 फूट लांब आणि 2 फूट रुंद अशा सोन्याच्या महाडला आणि मंचावर शिवाजी महाराज बसले. शेजारी उपरलेल्या साडीत टोपी बांधली सोयराबाई आणि दुसऱ्या मंचावर तर बाल संभाजीराजे थोडे मागे बसले होते. अष्टप्रधान गेंगो सारखे विविध नात्यातून आणून पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे राहिले. त्यानंतर जलकुंभ शिवाजी राजांचा अभिषेक केला आणि त्यावेळी मंत्रोपचार आणि असं म्हणतात विविध सुरवाद्य केले. नियमातून 16 सुविनांच्या परिचयातील ओळख. त्यानंतर शिवाजी महाराजांनी लांगरेच्यांचे वस्त्र परिधान केले, जडविवाह अलंकट परिधान केले आणि गळ्यात फुलांचा हार घातला. एक राजा मुकुट घातला आणि एक ढाल तयार धनुष्यबाण पूजा केली आणि मुहूर्ताने वेळी राजसिंहानाच्या दलनात प्रवेश केला आणि राज्याभिषेकाच्या दालन हिंदू परंपरेनुसार 32 शकोन चिन्हाचे सामावले होते आणि सवाधारक म्हणून त्याप्रमाणे 32 मन सोन्याचे 14 लाख रुपये मूल्य असलेले भव्य सिंहासनाला सोन्याच्या पत्राने मढवलेले होते. शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले आणि 16 शिवा असलेल्या ब्राह्मणांनी मोठा स्वराज्य मंत्र उच्चार केला आणि प्रजाने महाराजांना आशीर्वाद दिला आणि शिवाजी की जय, शिवाजी की जय च्या घोषणेत दिला. विविध तालवाद्य, सुरवाद्य, जयघोषित आसमंतात भरून गेले आणि ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावर तोफ डगमगल्या गेल्या आणि मुख्य पुरोहित गागा भट्ट पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्याची झाल ठेवली आणि शिवाजी छत्रपती म्हणून उच्चार केला. राजे शिवाजी महाराजांनी सर्व जणांना खूप धन भेट म्हणून दिली आणि त्यांना 16 प्रकारचे महदान केले आणि त्यानंतर विविध मंत्रकांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले आणि छत्रपती यांनी
असा प्रसंग, विविध पदे, नियुक्त छंद, जोडे, हत्ती, रत्ने, वस्त्रे, शस्त्रे दान केले आणि हे सर्व सकाळी 8 वाजेपर्यंत संपले. समारंभ संपल्यावर शिवाजी महाराज पहिल्यांदा एक देखण्या घोड्यावर स्वार झाले. जगेश्वर मंदिराकडे गेले आणि तिकडेच हत्तीवर स्वार होऊन त्यांनी मिरवणूक रायगडावर निघाली. इतर दोन्ही हत्तीवर जिरापटका आणि भगवा झेंडा घेऊन सोन्याची प्रतिनिधी होता आणि सोबत अष्टप्रधान आणि सैन्य आणि होते. रायगडावर मिरवणूक जात असताना सामान्य ज्यांनी फुलं, सरमुख आढळलेली दिवे आणि ओळलेल्या रायगडावर महाराजांना महालात परतले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातील घोरपड बाहेर काढली.